विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स में तुमचं स्वागत आहे। अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे। जस्ट मी इथे एक एक्झाम्पल देतोय बघा। क्लास 12 माझ्याकडे ऑफलाईन क्लासेस सुरू आहेत। समजा ABCDEFG हे माझे स्टुडंट आहेत। आतापर्यंत 10 ते 12 टेस्ट झालेत। वीकली 2 टेस्ट आम्ही घ्यायला तर सुरुवात केलेली आहे। पण एक गोष्ट मी ऑब्झर्व केली की समजा C, E आणि J हे 3 स्टुडंट आहेत समजा, आणि एखादा AI म्हणूया आपण। टॉपर्सच्या लिस्टमध्ये लीडर बोर्डमध्ये यांचीच नावं पहिल्या कायमपासून असतात। हां, टॉपर्स हेच असणार। मी कोणाची नावं जाणून बुजून लिहिलेत म्हणून ABC लिहिलंय बरं का, समजून घ्या। मग हीच मुलं कायम टॉप करतात। ॲक्च्युली A पेक्षा B हुशार आहे, ओके। हा D पण हुशारच आहे आणि F पण एक्स्ट्राऑर्डिनरी आहे, ओके। मग यांचा रिझल्ट का लागत नाही? टॉपरच्या लिस्टमध्ये ही नावं का येत नाही आहेत? ओके, मी तुम्हाला सांगतो। प्रत्येकाच्या पालकांशी मी बोललोय। पालक मला भेटायला पण आले ह्या 3-4 दिवसामध्ये। मुद्दा हाच आहे की ही मुलं जी टॉप करत नाही आहेत, ज्यांनी केलं पाहिजे टॉप, ते प्रॉपर प्लॅनच करत नाही आहेत। काही प्लॅनिंग फिक्स नाही आहे, ओके। अभ्यास करायला बसतायत, मग वेगळे विचार येत आहेत, ओके। मग अभ्यास राहतोय बाजूलाच, एखाद्याचा मेसेज येतोय। म्हणजे पालकांकडूनच मला ऐकायला मिळालं की डिस्ट्रॅक्शन्स खूप आहेत, ओके। आणि होतंय काय की समजा सॅटर्डेला टेस्ट असेल डेरिव्हेटिव्हचे, तर बुधवारपासून किंवा त्याच्या अगोदरपासूनच अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे, तसं होत नाहीये। टॉपिक वेगळेच घेतले जात आहेत, अभ्यास वेगळ्याच विषयाचा केला जातोय, टेस्टचा अभ्यास थोडासा कमी पडतोय। म्हणजे चुकतात कुठं मुलं, ही प्रॉपर प्लॅनिंग होत नाहीये। मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मला एक गोष्ट एक्सप्लेन करायची आहे तुम्हाला, ती अतिशय महत्त्वाची ठरणार आहे तुमच्यासाठी। आयसेनहॉवर हे अमेरिकेचे प्रेसिडेंट होते, लक्षात घ्या। त्यांनी एक प्रायोरिटी मॅट्रिक्स तयार केला होता। सगळ्यांना उपयोगी येतो, सगळ्यांना, स्टुडंटसाठी नाही आहे, आम्हालाच देखील हा उपयोगी पडणार आहे। त्यांनी काय सांगितलंय बघा, हे 2x2 2 रो आणि 2 कॉलम असा एक मॅट्रिक्स आहे बघा। आणि मॅट्रिक्स कसं आहे बघा की एखादी गोष्ट तुम्हाला जे काही काम करायचं आहे ते अर्जंट आहे आणि ते इम्पॉर्टंट पण आहे, पहिल्यांदा केलं पाहिजे, लवकरात लवकर फिनिश केलं पाहिजे, ओके। म्हणजे बघा, कुठल्याही तुमच्या मनात विचार आला, चला मला आता समजा यूट्यूबवर एक छोटासा व्हिडिओ बघायचा आहे। हा बघायचा आहे ना, तो IMP आहे का, तो बघितला पाहिजेच का, याचा पहिला विचार करा ना। हां, लगेच तुमचं मन, तुमचं जे काय मन आहे ते तुम्हाला सांगेल, अरे हा व्हिडिओ इम्पॉर्टंट नाही आहे, ओके, तो अर्जंट पण नाही आहे, डिलीट, आत्ता त्याची गरज नाही आहे। ठरवा, लक्षात घ्या। बघा, मी तुम्हाला खरं सांगू का, मला हे खूप आवडलं। आणि तन्मय पाटील आपला क्रॅश कोर्सचा सबस्क्रायबर आहे, लक्षात घ्या। त्यांना मला हा व्हिडिओ माझ्यावर शेअर केला होता, तन्मय पाटीलनं। बघा, आता एखादी गोष्ट अर्जंट नाही आहे पण इम्पॉर्टंट आहे, अर्जंट नाही आहे पण ती इम्पॉर्टंट आहे, तुम्ही प्लॅन तयार करा। अर्जंट नाही आहे पण IMP आहे, प्लॅन केलाच पाहिजे ना। का प्लॅन केला पाहिजे? इम्पॉर्टंट आहे, ओके। पण आता समजून घ्या, एखादी गोष्ट अर्जंट तर केली पाहिजे, ओके, पण ती इम्पॉर्टंट नाही आहे सध्याच्या दृष्टिकोनातून, तर अशा वेळेस मी इथे एक वर्ड यूज करतोय बरं का, डेलिगेट। ॲक्च्युली याचे अर्थ खूप होत आहेत। इथं आपल्याला अर्थ काय घ्यायचा आहे की हे अर्जंट काम आहे पण तुमच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट नाही आहे सध्याच्या ह्याच्यानुसार, तर हे काम तुम्ही दुसऱ्यावर सोपवा, ओके। समजा आई तुम्हाला एखादं काम सांगते, बाहेरून काहीतरी आण, ठीक आहे, तुमच्या छोट्या भावावर प्रेमानं सोपवा बरं का, दादागिरी पण करू नका, लक्षात घ्या, विनाकारण घरात भांडण नको। म्हणजे आता मला सांगा, हा जर मॅट्रिक्स तुम्ही प्रॉपर इम्प्लिमेंट केला, ओके, प्रत्येक वेळेस विचार करायचा, हे तुमच्या वहीत पहिल्या पेजवर लिहून घ्या। हा, एखादी गोष्ट मला करायची आहे, आता उद्या माझी टेस्ट आहे, संध्याकाळी माझी टेस्ट आहे, अर्जंट आहे, ती इम्पॉर्टंट पण आहे, त्याचा स्टडी करणं केलंच पाहिजे, लक्षात घ्या, ओके। मग हा 2-3 मिनिटाचाच व्हिडिओ मी तयार केलाय, जास्त मला बोलायचं नाहीच आहे, ओके। आजचं मी तुम्हाला सांगितलेलं आहेच, ठीक आहे। मग आता बघा, यश दादांना आज KTG ची टेस्ट ठेवलेली आहे। हां, टेस्ट म्हणल्यावर तुम्हाला हा टॉपिक परफेक्ट करावाच लागणार आहे, हे अर्जंट आहे आणि ते IMP पण आहे। मग आता तुम्ही पहिल्यांदा ते फिनिश करणार आहे, KTG ची रिव्हिजन कराल, ओके। KTG ची रिव्हिजन करायची म्हणजे काय करणार मी तुम्हाला सांगतो। पहिली गोष्ट फिजिक्स आहे, ते पहिली गोष्ट म्हणजे फॉर्म्युला लिस्ट परफेक्ट पाहिजे। फॉर्म्युलाची लिस्ट परफेक्ट हवे। त्याच्यानंतर अगोदरचे PYQs तुम्ही सॉल्व केले असतीलच, लक्षात घ्या, ओके। ते सॉल्व करत असताना एखाद्या टिपिकल क्वेश्चनला तुम्ही स्टार मार्क करून ठेवला असणार आहे, IMP लिहिला असणार आहे, त्याची रिव्हिजन केली पाहिजे, ओके, ठीक आहे।
PYQs फॉर्म्युला आणि अगोदर तुम्हाला मी सांगतो लक्षात घ्या की कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेसमध्ये तुम्हाला सांगू का इझी क्वेश्चन्स आहेत खूप. ते वेन्स डिस्प्लेसमेंट लॉ वगैरे आहे, क्रिस्चॉफ्स लॉ ऑफ रेडिएशन आहे, ठीक आहे. इझी क्वेश्चन्स आहेत, पण रिव्हिजन जर नाही केली तर अरे मला सुद्धा ते आठवणार नाही अशी कंडिशन असते. ओके, त्यामुळे प्रॉपर रिव्हिजन करा, ठीक आहे. आणि ह्याचा स्क्रीनशॉट काढा, पण तुम्ही सुद्धा लिहून घ्या आणि अप्लाय करा. ओके, आता मी काल एक व्हिडिओ तयार केला होता, त्यात मी काय बोललो होतो बघा. मी त्यात बोललो होतो की स्वतःचे शॉर्टकट्स तयार करा, स्वतःच्या नोट्स तयार करा, ठीक आहे. शॉर्टकट दुसऱ्यांना मिळत असतील तर टॅली करा. ओके, मग मी इथे एक अतिशय छान एक कॉमेंट वाचलं, लक्षात घ्या, ठीक आहे. विक्टोरियन असं त्या मुलाचं नाव होतं. त्यानं तानाजी हा जो पिक्चर आहे ना त्यातलं एक्झाम्पल दिलं होतं. ओके, तानाजीचे वडील तानाजीला काय म्हणतात, योद्धा, आता युद्धासाठी तलवार लागते माहिती आहे, आणि ही तलवार त्या योद्ध्यानं स्वतः तयार केलेली असेल, ओके, तर त्याचा त्या हत्यारावर, त्या तलवारीवर प्रचंड विश्वास असतो आणि तो विश्वासच त्याला युद्ध जिंकण्यास मदत करतो. बघा, एका मुलानं हे कॉमेंट केलं होतं रिलेटेड टू आपल्या पॉइंटला की ठीक आहे स्वतःच्या नोट्स, मग विश्वास असणारच ना. आपण 2-3 पुस्तकं समोर ठेवून वाचून हे करून ते आपल्या नोट्स असल्या, मग आपला विश्वास असणारच आहे आणि याच नोट्स आपल्याला अभ्यासात मदत करणार आहेत. ओके, तर मी तुम्हाला परत एक रिक्वेस्ट करतो, दुसऱ्यांच्या टॉपर्सच्या रेडीमेड नोट्स तुम्ही मिळवा. ओके, त्यांनी त्या कशा तयार केलेत ते बघा, त्यानं पॅटर्न कसा तयार केलं, त्याप्रमाणे स्वतःच्या नोट्स तयार करा. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.